लोककल्याण बातम्या. नमस्कार मित्रांनो, लोककल्याण बातम्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आज पंढरपूर शहरामध्ये आपण आलो आहोत. पंढरपूर शहरामध्ये भाजप सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मोठ्या पुढाकारामधून पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात देणगी म्हणजे कॉरिडॉरचे नियोजन होत आहे. कॉरिडॉरचा पहिला टप्पा स्क्वाईक याचे उद्घाटन आता थोड्याच वेळात 6 वाजता पत्राशेड गोपाळपूरच्या या ठिकाणी होणार आहे. तसेच या पंढरपूर शहरामध्ये कोटींचे अनुदान लवकर कॉरिडॉर सुरुवात होणार आहे. आपण बघूया 2.5 वर्षात हे कॉरिडॉर होणार आहे.